विश्वचषक T20 क्रिकेट स्पर्धेतील नेपाळ विरुद्ध श्रीलंका यांच्यातला सामना PYC हिंदू जिमखाना मैदानावर रंगला. या सामन्यासाठी वर्ल्ड ब्लाइंड क्रिकेट असोसिएशन, क्रिकेट असोसिएशन फॉर द ब्लाइंड, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन फॉर ब्लाइंड इन इंडिया आणि लायन्स क्लब ऑफ पुना सारसबाग चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं या सामन्याचं संयोजन करण्यात आलंय. अंधांच्या T20 विश्वचषक स्पर्धेला जोरदार प्रारंभ झाला असून यामध्ये 10 संघांचा समावेश आहे. अंधांच्या विश्वचषक T20 क्रिकेट स्पर्धेतील नेपाळ विरुद्ध श्रीलंका यांच्यातील सामना PYC हिंदू जिमखाना मैदानावर रंगला होता. या सामन्यासाठी वर्ल्ड ब्लाइंड क्रिकेट असोसिएशन, याचबरोबर क्रिकेट असोसिएशन फॉर द ब्लाइंड महाराष्ट्र, क्रिकेट असोसिएशन फॉर ब्लाइंड इन इंडिया आणि लायन्स क्लब ऑफ पुणा सारसबाग चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. अंधांच्या T20 विश्वचषक स्पर्धेला जोरदार प्रारंभ झालाय. यामध्ये 10 संघांचा समावेश आहे. कोणत्याही स्वरूपात अंधत्व असलेल्या किंवा दृष्टीहीन असलेल्या व्यक्तींना क्रीडा क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रोत्साहन देणं हा या स्पर्धेचा हेतू आहे. श्रीलंका आणि नेपाळमध्ये हा सामना झाला. श्रीलंका नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम त्यांनी फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. यावेळी क्रिकेटप्रेमींनी ही मॅच पाहण्यासाठी गर्दी केली होती. अन्य क्रीडा संघटनांप्रमाणेच अंध क्रिकेट संघटनेलाही मान्यता मिळावी यासाठी प्रयत्नशील आहोत. याचबरोबर येत्या काही दिवसात आम्ही आमचे उपक्रम पुणे जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्या सहकार्यानं शालेय आणि विद्यापीठ स्तरावर अधिक विस्तारणार आहोत. याचबरोबर BCCI या खेळाला प्रोत्साहन दिल्यास मुलांना प्रोत्साहन मिळेल अशी आशा मुख्य संयोजक दिलीप शेलवट यांनी व्यक्त केली आहे. एकदम मला एकदम खूप आनंद वाटतो की ब्लाइंड मुलं सुद्धा क्रिकेट खेळतात आणि त्यांचा सुद्धा वर्ल्ड कप असतो, त्यामुळे खूप आनंद होतो मॅच घ्यायला. फक्त दुर्दैव एवढं आहे की आपली जी जनता आहे ती अंधळी आहे. खरं आमची मुलं अंधळी नाही, ती जनता अंधळी आहे. ह्यांना डोस करायचा प्रयत्न तुम्ही मीडियावाल्यांनी करा, कारण मला जी प्रेक्षकांची अपेक्षा होती पुण्याकडनं, तर ती प्रेक्षकांची अपेक्षा मला ती इथं लाभली नाहीये. तर तुम्ही हे अंधळ्या लोकांना जरा तुम्ही डोस करा, कारण मला उलटं वाटतं की हे आमचे पोरं अंधळी नाही. कारण का जे सचिन तेंडुलकर यांच्या जे मोठे नॉर्मल लोकांच्या जे क्रिकेट मॅचेस असतात त्यासाठी जी पब्लिक एवढी गर्दी करती का, हे प्लेअर पण इंटरनॅशनल प्लेअर नाही का आमचे, मग ह्यांना का तुम्ही दुजा भाव करतात. आम्ही त्यांच्या बरंच पत्रव्यवहार केला पण त्यांच्याकडनं अजून आम्हाला काहीच ह्यावेळेस रिस्पॉन्स नाही मिळाला. पण आपण म्हणलो कोणाची वाट न बघता आपण हे कॉन्ट्रीब्युशन किंवा करून किंवा फंडिंग करून कुठनंही पैसे आणून ही मॅच आपण करायची आणि दुनियाला दाखवायची की आमचे जरी नॉर्मल लोक बघून खेळतात चांगले, आमचे प्लेअर न बघता चांगले खेळू शकतात ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. त्यामुळे आम्ही BCCI असो काय, त्यांनी आम्हाला मदत केली तर इज वेल अँड गुड, आम्ही त्यांचा प्रयत्न आहोत. पण त्यांनी एक मदत केली असतं तर ह्या वर्ल्ड कपला एक वेगळी दिशा आली असती. आज ह्या वर्ल्ड कपला आज एवढं आम्ही कष्टाने वर्ल्ड कप भारतामध्ये आणली आणि त्यातल्या त्यात पुण्यासाठी मी एवढी मॅच ओढून आणली, पण जे कॉपरेशन जे होतंय तेवढं अजून आम्हाला काय मिळालं नाही. आमचा गेल्या वर्षी एक इंटरनॅशनल प्लेअर क्रिकेट खेळून आला, त्याचा सुद्धा इथं जो प्रमाणे सत्कार पाहिला होता तो सुद्धा सत्कार झाला नाही. मोदी साहेबांनी त्यांचा सत्कार केला, त्यांनी 10 मिनिटाच्या जागी त्या मुलांना 45 मिनिटं दिले. मोदी साहेबांनी अमोल खर्चे नावाचा आपला इंटरनॅशनल प्लेअर पुण्याचा आहे, त्यांनी आपल्याला बरंच हे मोदी साहेबांनी दिलं. पण आमची इच्छा आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटनी ह्या BCCIला फोर्स करून त्यांच्या दबाव आणून की बाबा ह्या लोकांना जास्त हे करा आणि एक दिवस ह्यांचं पण वर्ल्ड कप असा टाईपचा होऊन द्या की जे नॉर्मल लोकांचं प्रेक्षक असतं अशा प्रेक्षकांनी तो नॉर्मल होऊन द्या. आणि आम्हाला अपेक्षा आहे, देवावर विश्वास आहे की एक दिवस हे नक्की होईल. माझं नाव दिलीप शेलवंटे, मी महाराष्ट्र ब्लाइंड क्रिकेट असोसिएशनचा जॉईंट सेक्रेटरी आहे आणि वर्ल्ड कप कमिटीचा मी सदस्य आहे. आता वर्ल्ड कप कमिटीचा माझा सदस्य. प्रतिनिधी रोहन गवळी, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.